कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्हाला ही प्लेस आवडली की नाही. आमचे मित्र सगळेजण कशी मजा करत आहेत तुम्ही पाहू शकता कशी मजा करतात. हाय गायज, दिस इज गणेश कुंभा. आय केम बॅक विथ द न्यू व्हिडिओ फ्रेंड. सो गायज, गोवा व्लॉगचा पार्ट 1 तुम्ही बघितलात आणि तो तुम्हाला आवडला असणार असं मला वाटतं, कारण चांगले चांगले कमेंट होते. तसाच हा पार्ट 2 आहे, हा पण तुम्हाला आवडणार, कारण यामध्ये फुल सारी धमाल, फुल सारी एन्जॉयमेंट आहे. सो हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आवडला म्हणून, आणि नाही आवडला, काही चुकी झाली असेल ते पण सांगा. त्यामुळे मला समजेल तरी काय चुकतं आहे काय नाही ते. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आमचे व्हिडिओ दिसतील रोज वेगवेगळे. रोज म्हणजे वीकली तरी एक व्हिडिओ मी लावायचा प्रयत्न करणार. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. थँक्यू. आपण जाऊया. वाव. बघा, माझ्या मित्रांची फोटोग्राफी काही संपेनाशी झाली आहे. फोटो काढत आहेत, नुसते काढत आहेत. एक साला कुत्रं कुठे गेलं काय माहीत. ते साईडला कुठेतरी गेलं आहे. आपण आता खाली जाणार तेव्हा आपल्याला बघायला भेटणार. त्याला काय पडलंच नाही की आमच्यासोबत फोटो वगैरे काढायचे, व्हिडिओ वगैरे शूट करायचे, काहीच नाही. हे बघ, त्यांचं फोटोग्राफी कधीपासून चालू आहे. सो गाईज, आता खाली उतरल्यापासून फोटो काढत आहेत. पण काय बोला, प्लेस एक नंबर आहे. वाव, खतरनाक. झालेले आहे. आणि तुम्हाला हे फोटो सगळे इंस्टावर माझ्या दिसणार. गणेश कुमार 6672 या आयडीवर तुम्ही इंस्टावर माझे सगळे फोटो पाहू शकतात. आणि फोटो एकदम बॉम्ब आलेले आहेत, पॉवरफुल आलेले आहेत. हे फोटोग्राफी करून झालेले आहे. सो मी आता हळूहळू खाली जाणार.
म्हणजे सिनेमॅटिक शॉट पण बघितला असणार, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण हे दिसते. गेल्या वर्षी आम्हाला पण या ठिकाणी यायचं होतं, बट काही कारणामुळे म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं या ठिकाणी ऑप्शन आहे ते, त्यामुळे आम्ही अर्ध्यापर्यंत येऊन रिटर्न केलो. फोटोग्राफी करत आहे. फोटोग्राफी आहे तो खाली गेला आहे. खूप बरं वाटतंय मनाला की आमचे सिद्धेश आणि सतीशची फोटोग्राफी करून झालेली आहे. खूप बरं वाटलं, कारण किती वेळ 1 ते 2 तास मिनिमम त्यांना फोटो काढण्यासाठी लागतात. काय तुम्ही पाहू शकता, तुम्ही बघितलं असणार. मला व्हिडिओ पॉज करावा लागला. कुठून यासाठी काढावे लागतात की आमचं इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, ट्विटर म्हणा ट्विटर म्हणा ट्विटर व्हॉट्सअप फेसबुक. बघू शकता तुम्ही किती उतार आहे मोठा. सो गाईज, मी असं टॉवेल घेतलंय. तुम्हाला वाटत असेल की मी गावठी आहे. गावठी म्हणजे काय म्हणतात त्याला, ते गावठी नारळाची आहे. झाडं काढायला चाललोय, पण तसं नाही आहे. सो गाईज, मी खांद्यावर टॉवेल घेतलं यासाठी की मला लगेच घाम येतो, त्यामुळे घाम वगैरे पुसायला मी टॉवेल घेतलेला आहे. ओके, समजलं काय तुम्हाला प्रश्न पडला असणार टावेल यांनी काय घेतलं, तर त्याने आपला प्रश्न सॉल्व्ह केला आहे, त्याने आपला आन्सर दिलेला आहे. सो आमचा अजून एक मित्र आहे, तो वॉन्टेड आहे. वॉन्टेड आहे तो, आम्ही तुम्हाला दाखवणार कुठे वॉन्टेड आहे तो. पाहू शकता आता आपल्याला तो दिसतोय का. मला वाटतं त्याला कुत्र्याने तिथं खाल्लेलंच आहे, कारण तो एकटाच तिथं होता. ते बघा, तुम्ही तिकडे पाहू शकता खाली. गणेश तिकडे दाखव जरा. तर तिकडे तो कुत्रा फिरतोय. त्या कुत्र्याच्या इथं तो होता, पण तो आता गायब झालाय. मला वाटतं त्याला कुत्र्याने खाऊन टाकलाय. आम्हाला पण टेन्शन आलंय, लोकांची अक्षर आहे त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागणार. सो काही हे तुम्ही पाहू शकता, जेव्हा पाऊस पडतो, खूप सारा पाऊस पडतो, तेव्हा हे असे ओढ नदी नाले बनतात. आणि त्यावरून हे खणून असं खणून तो जर बनतो, आणि त्या जरात जर माणूस गेला डायरेक्ट समुद्रात चकाचूर होतो आणि डायरेक्ट समुद्रामध्ये जातो, आणि त्यांना मासे खातात आणि मग तो मृत्युमुखी पडतो. सो तुम्हाला आमचे हे पचपचित गजली आवडले असणार, तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्स मध्ये सांगा की तुम्ही ही वगैरे फकाणा केलात, हे आम्हाला अजिबात आवडलं नाही. सो गाईज आपण एक लगेच कॅचअप करा की फकांडा हा शब्द वेळ नाही आणि आपला गोवा नाही, आणि आपण आपल्या मराठी भाषेमध्ये पचपचित म्हणतो त्याला. पचपचित. ओके, आई गे हात बोललो रे. तरी दुपारची वेळ आहे, फोटो वगैरे आम्हाला पाहिजे तसे येत नाही गाईच, तरी पण आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता थोड्या वेळानं आता खाली जाणार आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन नाश्ता करणार. जसं की तुम्ही बघत आहात आम्ही कशी मेहनत घेतो आहे आणि किती मेहनत या व्हिडिओसाठी लागली आहे. आपले माणूस आहात तुम्ही. सो लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा. कॅमेरा चार्जिंगला लावला आहे तोपर्यंत म्हटलं आपले जे काही जे प्लेस आहे ते मिस कशाला करायचे, बरोबर ना. सूर्य डोक्यावर आला आहे, सो व्हिडिओ जरा ब्लॅक येतोय, पण बघा. तड़पाती है तेरी बातें और यादें तेरी रुलाती है. Monkey. मेरी जान लव यू यार. You got me singing way oh way oh oh. You look like a guy who could treat me right. Way oh way oh oh. Boy, take a chance, will you let me ride?
सो गाइस हा तो सीन होता, तुम्ही पाहू शकता. एक नंबर स्पॉट आहे. थँक्यू सिद्धेश, आज तुझ्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी पोलीस वगैरे हा काय विषय देत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो. तुम्ही पण या ठिकाणी या. हे हा जो स्पॉट आहे जो अंजुना या ठिकाणी आहे, तुम्ही पण या ठिकाणी या आणि नक्की या. तो आता आम्ही थोडं पोटासाठी काहीतरी खाणार आहोत, त्याच्यासाठी आम्ही जागा शोधतोय, जागा भेटत नाही आहे. काहीतरी आपण खायचं, त्यानंतर थोडा फोटोशूट करायचं आणि जमलं तर मी रील्स व्हिडिओ बनवणार आणि तो ते तुम्हाला सगळे व्हिडिओ इंस्टाग्रामवर दिसणार. सो तब तक के लिए बाय. आधी काहीतरी आपण सो गाईज मगाशी मी तुम्हाला बोललो तसंच झालं आहे. खूप वेळ झाला, ह्यांची फोटोग्राफी अजूनही संपत नाही, तुम्ही पाहू शकता. सो आम्ही दोघांनी वडापाव खायला सुरुवात केली, समोसा खायला सुरुवात केली. आमच्या पोटामध्ये आग लागली आहे. त्यांचं काही ते फोटो काढत राहिले. खडे बसले मेले ना. सो गाईज ते आलेले आहेत, पोटामध्ये बरी आग लागलेली आहे. पटकन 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 पटकन. त्याची मिरची पाव द्यायची. हा मिरची पाव त्या खाली. 2 मिरची 2 पाव माझे. 2 मिरची आणि 2 पाव सतीशचे आहेत. माणसं पहिल्यांदा सो गाईज इकडे नाश्ता करतो आम्ही. नाश्ता करायला लोक खूप लागले, तुम्ही बघू शकता. प्रथमेश हा चटणी दे. You got me singing. You look like a guy who could treat me right. Boy, take a chance, will you let me ride? I could be the best thing in your life. तो गाईच ब्रेकफास्ट करून झालेला आहे आणि आता आम्ही सगळेजण मस्तपैकी पाण्यामध्ये अंघोळ करणार आहोत. तुम्ही पाहू शकता की आमचे मित्र पुढे गेलेले आहेत. अंघोळ आम्हाला या ठिकाणी करायची नाही, अंघोळ आम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. पुढे एकदम अंघोळ करायला चालतं. सो गाईज अंघोळ करण्याची तयारी झालेली आहे. मस्तपैकी मी शर्ट वगैरे काढून इकडे या स्विमिंग पूलमध्ये आलो आहे. एकदम पॉवरफुल प्लेस आहे. तुम्हाला बोलवत आहे आणि मला खूप इच्छा झाली आहे की मी जाऊन त्या पाण्यामध्ये उभा राहायची, पण पाहू शकत नाही. थोडं मला व्हिडिओ शूट करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे की किती भारी प्ले या ठिकाणी. ओके तो काय तुम्ही पाहू शकता. हा आता एकदम उडी मारणार. पाहू शकता हे छोटंसं माझं स्विमिंग पूल आहे आणि या स्विमिंग पूलमध्ये मी फुल एन्जॉयमेंट करतोय. तर इथं खूप सारे खेकडे आहेत. त्या खेकड्यांना मी एकच विनंती करतोय, कृपया चावायला कोणीही घाई करू नये. सगळ्यांना एक एक चान्स भेटणार आहे चावायचा. कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता तुम्हाला ही प्लेस आवडली की नाही. आमचे मित्र सगळेजण कशी मजा करत आहेत. तुम्ही पाहू शकता कशी मजा करताय. दगड जरा बुळबुळीत होता त्यामुळे पडलो मी. कॅमेरा दगड पडलो. कॅमेरामध्ये पाणी. तो आपण आता एका एकाला विचारूया की ही जागा कशी वाटली. तुला कसं वाटलं ते सांग. वैभव नंतर बघूया आपण. काय सांगू, मला बोलायला शब्दच नाही. एवढी पॉवरफुल प्लेस आहे. कारण एवढी पॉवरफुल आहे. हा लाडू बघा कसा करतोय. बोलायला पण देत नाही.
हा शंभूला कसं वाटलं विचारतोय, कसं वाटलं? याला काय पडलेलंच नाही, साला आमच्या बरोबर राहतच नाही, कशाला आला काय? मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही पण इथं या. मस्त place आहे. So guys, तुमच्यासाठी एकदम मस्त आणि गाजलेलं गाणं आम्ही तुमच्यासाठी म्हणणार. जागा विचार मोसम आहे मस्त ना. मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. मुझे जिंदगी सवारी, मुझको गले लगाए, बैठा दिया पलक पे, प्यार में लगे यारा तेरी यारी को मैंने छोड़ा. You got me singing way oh, oh. You look like a guy who could treat me right. Way oh, oh. Boy, take a chance, will you let me ride? Way oh, oh. I could be the best thing in your life. Way oh. You got me singing way oh. You look like a guy who could treat me right. Way oh. सो आज मी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे, कारण माझा कॅमेरा पाण्यामध्ये पडला आणि बॅटरी पण लो झाली. पाण्यामध्ये पडलं त्याचं काय दुःख नाही, कारण तो ऑटो प्रूफ आहे. सो आपलं एक गाणं पेंडिंग राहिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही प्लीज इकडे या, रंगमंचावर या आणि आपलं गाणं सादर करा प्लीज. आपलं जे एक मगाशी सॉन्ग म्हणायचं होतं आणि कॅमेरा बॅटरी लो झाली, ते आता आम्ही डेडिकेट करणार तुमच्यासाठी. ओके, तिकडे बोलवत आहे मला, मी तिकडे जातो. हे आमचं रंगमंच आहे, रंगमंचाकडे या प्लीज. गॉगल हय्या हय्या. मौसम है मस्ताना, रंगीन नजारा, धड़कन क्या कहती है समझो इशारा, आज से दिल है तुम्हारा. सो गायच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार असं मला वाटतंय, कारण खूप वेळापासून आम्ही जी मेहनत करतोय, त्याच्यानंतर जे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ शूट करतोय, त्यानंतर आम्ही केलेली मजा आणि मारलेले उडके सगळे काही तुम्हाला आवडले असणार. सो आशा आहे तुम्ही या व्हिडिओला लाईक करणार, सबस्क्राईब करणार आणि हे थांब रे सॉरी. आणि हा आपला चॅनल आणि जी आपली व्हिडिओची लिंक आहे ती सगळ्या लोकांपर्यंत शेअर करणार. प्लीज आमच्यासाठी एवढं करा आणि आमचा हा व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचा. आणि नेक्स्ट टाइम जो व्हिडिओ असणार तो याच्यापेक्षा भारी असणार, एक नंबर व्हिडिओ असणार आणि खूप सारी मजा येईल, धमाल तुम्ही करणार जसे हे मागे करता. सो गाईज प्लीज यार लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे का आमच्या जे काय मी चुकीचं बोललो असेल किंवा मी ह्या व्हिडिओमध्ये बोलता का म्हणणं होतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. सो प्लीज खूप सारा तुमचा प्रेम द्या आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सो अंजुना बीच, टाटा बाय बाय. लाईफमध्ये तुम्ही पैसा खूप कमवू शकता, पण अशा प्रकारची मजा घेण्यासाठी मित्रांचीच गरज असते. सो काहीच फायनली आम्ही रूमवर आलो आहोत. मस्त की फ्रेश वगैरे होऊन मी पहिल्यांदा आता मोबाईल घेतला, कारण मागाशी व्हिडिओ काढणं शक्य नव्हतं, कारण 2 ते 3 किलोमीटर चालत यावं लागलं आम्हाला उन्हातून. आता वाजले 2-2:30. खूप सारा कंटाळा आला येताना, तिथे खूप मजा केली. पण आता रूमवर आल्यावर काही वाटत नाही. मस्त की फ्रेश वगैरे झालं, थंड पाणी आणलं, थंड पाणी पिलं सगळ्यांनी. माझा पहिला ब्लॉग आहे, शक्य होईल तेवढा चांगला मी बनवला आहे.
प्लीज लाईक करा आणि शेअर करा. माझा जो फ्रेंड होतो बघा प्रथमेश म्हणून, तो जाताना झोपलेला होता. सो आता कसा येऊन पडला आहे बघा. तुम्हाला जर काही हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि पण डिलीट करा. तुमच्या आधी तसं काय करणार नाही माझे आपले सबस्क्राईबर तसे काय करणार नाही. मला गॅरंटी सगळं माहिती आहे. प्लीज गाईज सपोर्ट करा प्लीज. तुम्हाला विचारायच्या अगोदर मी सगळ्यात पहिल्यांदा माझ्या या 2 मित्रांना विचारतो की आज जे आपण गेलो आहे ज्या ठिकाणी, ते ठिकाणची प्लेस, त्या ठिकाणचं वातावरण आणि हा जो आपण व्हिडिओ बनवला त्यामध्ये शूट केलेली एन्जॉयमेंट कशी वाटली हे विचारूया. माझा फेवराईट प्रथमेश याला विचारूया. मला खूप छान वाटली. काय छान एन्जॉयमेंट कसली आम्ही केली ती. कुठे हा, कुठे समुद्राच्या बुतूत. आणि आपण अजून काय काय केलं. एकदा व्हिडिओ काढताना दबाकन पडला, ते मला खडपाला बुळबुळीत अडकून पडला. ते तो सगळ्यात भारी सीन होता ना. भारी होता. पटले निबंध सांगते का? सो तुला लाडू कसं वाटलं. सो गाईस मस्त वाटतंय, खूप दमदार होतं. जसं वाटलं नव्हतं तिकडे जाऊन, म्हणजे गेल्या वर्षी गेलो होतो त्या साईडवर. एकदा तो काय झालं त्या पुढच्या प्लेसवर जाऊन खूप मजा आली. सो आता आम्हाला परत तिकडे जावं असं वाटतंय. हां तिकडे जावं असं वाटतं. सिद्धेश बाय कैसा आहे. तर सो गाईच तुम्हाला- सध्या मी जरा बिझी होतो फोटो घेण्यामध्ये, कारण ज्या मोबाईलमध्ये फोटो. तर मी एवढंच सांगतोय की खूप एन्जॉयमेंट केली, खूप मजा आली आणि मी माझ्या भाषण काम करतो. जय प्रकारे तुम्ही सपोर्ट करणार तशा प्रकारे आमचे व्हिडिओ व्हायरल होणार. सो गाईज तुम्ही प्लीज सपोर्ट करा आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे जास्तीत जास्त जसा व्हिडिओ व्हायरल होईल हे पहा. बाय बाय.